नमस्कार, एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। तुमच्या छातीमध्ये कितीही कफ झालेला असेल, तुम्हाला डोळ्याचे आजार असतील, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, मूळव्याध असेल, अंगावर सूज असेल, सतत ताप येत असेल किंवा खोकल्याचा तुम्हाला भयानक त्रास असेल, घसा सतत दुखत असेल, घसा बसत असेल, तर या सर्वांवर ही जी फळं तुम्हाला दिसत आहेत ती अतिशय चमत्कारिक फळं आहेत। या फळाचा एक तुकडा भाजून जर तुम्ही खाल्ला तर तुमच्या छातीमध्ये कितीही कफ झालेला असेल तरी तो सहजरित्या निघून जातो। आणि विशेष म्हणजे ही फळं तुम्हाला सर्व आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सहजरित्या उपलब्ध होतात। हे जे फळ तुम्हाला दिसतं आहे याला बेहडा असं म्हणतात आणि हा बेहडा जो आहे तो सर्व आयुर्वेदिक स्टोअरमध्ये तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतो। अतिशय उपयुक्त अशा पद्धतीची वनस्पती आहे। त्याची जी चव आहे ती तुरट कडू असते। हे जे फळं आहेत ते बलवर्धक असतात, सारक असतात, रक्तस्तंभक आणि स्त्रावस्तंभक असतात, ज्वरनाशक असतो हा बेहडा। आणि त्रिफळा चूर्णमध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून आयुर्वेदामध्ये हा खूप प्रसिद्ध आहे बेहडा। जर तुम्हाला खोकला येत असेल किंवा तुमच्या छातीमध्ये कफ झालेला असेल, प्रचंड कफ झालेला असेल, सायनसची त्रास असेल, तर हा जो कफ आहे तो सहजरित्या निघून जातो। हे जे फळ आहे याला बाहेरून कणिक लावायचे, गव्हाच्या पिठाची कणिक लावायची आहे आणि याला चुलीमध्ये किंवा गॅसवर चांगल्या रीतीने भाजून घ्यायचं आहे। आणि भाजून घेतल्यानंतर हे चांगल्या पद्धतीने भाजल्यानंतर त्याच्यावरची कणिक काढून टाकायची आहे। आणि हा जो फळाचा गर आहे याच्यावर ह्या फळावर गर असतो, हा गर आपल्याला खायचा आहे। 1 ते 2 तुकडे जर तुम्ही खाल्ले, कधी खाऊ शकता, एवढा तुकडा तुम्हाला खायचा आहे भाजलेला, याच्यावरची कणिक बाजूला सारून। तर छातीमध्ये तुमच्या कितीही कफ झालेला असेल तर तो कफ तात्काळ पडून जातो आणि तुम्ही एकदम मोकळे होता, फ्रेश होता पहिल्यासारखे। तुमचा श्वासोच्छ्वाससुद्धा चांगला होतो। तुम्हाला पोटाचे विकार असतील, अपचन आणि जुलाब सतत होत असतील, तुम्हाला अपचनचा त्रास असेल तर यावर हा जो बेहडा आहे तो अत्यंत गुणकारी आहे। या फळाचा जो हा गर आहे, ही बी वापरायची नाही आहे आपल्याला, हे जो फळाचा गर आहे यासाठी हा उपयुक्त आहे। या फळाचा 2 ते 3 ग्रॅम हा जो गर आहे तो घ्यायचा आहे, पाण्यामध्ये टाकायचा आहे। 2 कप पाण्यामध्ये त्याला 1 कप होईपर्यंत उकळवायचा आहे आणि तो काढा जो आहे तो घ्यायचा आहे। याला बेहड्याचा काढा असं म्हणतात। हा बेहड्याचा काढा जर घेतला तर अपचनाची कितीही तुमची गंभीर समस्या असेल तरी ती निघून जाते। पोट व्यवस्थित तुमचं साफ होतं। गॅस तुमच्या पोटामध्ये जो होण्याची समस्या असते ती निघून जाते। सतत जुलाब लागण्याची जी समस्या असते ती सुद्धा निघून जाते। तुमचा घसा सुजलेला असेल तर त्यावर सुद्धा हे वनस्पती अतिशय उपयुक्त आहे। तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याचा काढा किंवा भाजलेला फळाचा तुकडा जरी तुम्ही खाल्ला तरी तुमची घसा सुजल्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते। सर्वात महत्त्वाचं या बेहड्याचा उपयोग असा होतो की जर तुमच्या पोटामध्ये जंत झालेले असतील तर हा जो बेहडा आहे तो बेहड्याचा जर फळाचा गर किंवा त्याचा काढा जर आपण पिला दिवसातून 2 किंवा 3 वेळेस तर पोटामधले जंत किडे पूर्णपणे पडून जातात। पचनसंस्था तुमची चांगल्या रीतीने काम करते। डोळ्यांचे विकार असतील, तुम्हाला डोळ्यामधून सतत पाणी गळत असेल, बेहडा आहे त्याच्यासाठी खूप उपयुक्त आहे। या बेहड्याचा काढा करायचा आहे, त्याला थंड होऊ द्यायचा आहे, त्यामध्ये तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी मिक्स करायचं आहे। म्हणजे तुम्ही 1 कप काढा बनवलेला असेल तर त्यामध्ये गाळून घेऊन परत 1 कप चांगलं पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्याने जे तुमचे डोळे आहेत ते धुवायचे आहेत। डोळ्यामधून पाणी येणं, सतत पाणी गळणं, डोळे लाल होणं, हे ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात। अतिशय उपयुक्त हा बेहडा आहे। बेहडा तुम्हाला सर्वत्र उपलब्ध होतो। हे बद्धकोष्ठतेवर सुद्धा अतिशय उपयुक्त असतं बेहडा। अर्ध कच्चं फळ जे आहे याचं, हे जे फळ आहे ते त्यासाठी खूप उपयुक्त असतं। हे जे फळ आहे ते काढा करून जर पिलो आपण तर तुमचा बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा निघून जातो। त्रिफळा चूर्णामधला महत्त्वाचा घटक आहे बेहडा। तर हा बेहडा तुम्ही अवश्य वापरून बघा, तुमच्या बऱ्याच समस्या ज्या आहेत त्या निघून जातात आणि हा सहजरित्या उपलब्ध असतो। 10 रुपयामध्ये आपण घेतला तर भरपूर मिळतो आणि अतिशय उपयुक्त आयुर्वेदामधली चमत्कारिक वनस्पती, याचा वापर तुम्ही अवश्य करून बघा। आणि अशाच नवनवीन उपायासाठी एव्हरीथिंग इज हिअर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।